आणि भगिनींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ऑस्ट्रेलियन रेड नेपियर आणि 4G बुलेट सुपर नेपियर यांचा मुरघा जो आहे तो आम्हाला तयार करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही नेपियर जे आहे ते कटिंग करून वावरामध्येच पडून दिलेलं होतं. तर कालच्या वेळेस मी व्हिडिओ काढत होते तर तोपर्यंत नेपियरची कटिंग जी आहे ती चालू होती. 4G बुलेटचा प्लॉट जो आहे तो पूर्ण कटिंग करून पडलेला होता आणि ऑस्ट्रेलियन रेड नेपियरची कटिंग जी आहे ती चालू होती. आणि आम्ही कटिंग झाल्यानंतर पूर्ण काल आज दोन दिवस ते नेपियर जे आहे ते सुकवलेलं आहे. तर ते का बरं सुकवणं गरजेचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की मुरघास करण्यापूर्वी दोन दिवस, कमीत कमी दोन दिवस तरी नेपियर जे आहे ते का बरं सुकवलं पाहिजे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपण बघणार आहोत की नेपियर जे आहे ते कटिंग केल्यानंतर दोन दिवस मुरघास करण्यापूर्वी का बरं सुकवणं गरजेचं आहे. तर त्याचं कारण असं आहे की आता जी नेपियर आलेली आहेत त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपण जर आजच मुरघास ते मुरघासासाठी नेपियर कट केलं आणि लगेच जर त्याच्या बॅग भरल्या तर मुरघास जो आहे तो खराब होण्याची शक्यता आहे. कारण नेपियरमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं. जसं की आपण मकाचा जर मुरघास करायचा असेल तर मका जे आहे ते पूर्ण पाण्यावरती येऊन देतो, म्हणजे शेवटचं पान वाळल्यानंतरच आपण त्याचा मकाचा मुरघास करत असतो. परंतु आपण ज्यावेळेस मकाचा मुरघास करतो त्यावेळेस आपण मका जे आहे ती सकाळी तोडून टाकतो आणि एक 4 ते 5 तासानंतर किंवा 2-3 तासानंतरच आपण मकाची कुट्टी करून मुरघास जो आहे तो तयार करत असतो. पण नेपियरचं तसं नाही आहे. नेपियरमध्ये मकाच्या तुलनेमध्ये पाणी जास्त प्रमाणामध्ये असतं, म्हणजे त्यातलं पाणी जे आहे ते सुकण्यासाठी भरपूर असा वेळ लागतो. त्यासाठी आपल्याला नेपियरची कटिंग करण्यापूर्वीच, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला आपलं ठरलं आहे की आपल्याला आता नेपियरचा मुरघास करायचा आहे तर त्यावेळेस सगळ्यात आधी आपल्याला नेपियरचं पाणी जे आहे ते तोडायचं आहे. आणि पाणी तोडल्यानंतर, म्हणजे आता समजा आपण जर आज पाणी भरलं आहे तर आजपासून एक 10 दिवसानंतर, 8 ते 10 दिवसानंतर तुम्ही नेपियरचा मुरघास करू शकता. तर ते नेपियर कुठलंही असू शकतं. तुम्ही फक्त रेड नेपियरचा मुरघास करू शकता, फक्त सुपर नेपियरचाही मुरघास करू शकता, किंवा दोन्ही एकत्रित पण त्या तुम्ही बॅग भरून एकत्र त्याचा मुरघास करू शकता. फक्त काय आहे की तुम्हाला नेपियरचा मुरघास करण्यापूर्वी नेपियर जे आहे ते पाण्यावरती आलेलं पाहिजे. जसं की मी काल तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे जमीन कशी पूर्णपणे पाण्यावरती आलेली होती आमची, नेपियर कसं पूर्णपणे पाण्यावरती आलेलं आहे. आणि नेपियर पाण्यावरती आलेला असून पण, म्हणजे त्याला पाणी भरून जवळजवळ 15 दिवस झालेले आहेत आमच्या नेपियरला, तरी पण त्याचे बऱ्याचशा प्रमाणामध्ये शेंडे जे आहे ते हिरवे होते आणि पूर्ण असे तजेलदार होते. तर तो तजेलदारपणा थोडासा कमी करण्यासाठी आणि कटिंग केल्यानंतर नेपियरमधलं पाणी जे आहे ते काही प्रमाणामध्ये कमी करण्यासाठी आपल्याला 2 दिवस कटिंग करून नेपियर हे शेतामध्ये पडलेलंच पाहिजे, जेणेकरून आपला मुरघा जो आहे तो दीर्घकाळ टिकेल. तर चला मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते की आता आम्ही काल कटिंग केलेली आहे. काल जवळजवळ 12 वाजेपर्यंत, हां 12-1 वाजेपर्यंत आमचा मुरघास करण्यासाठी जे नेपियर होतं ते कटिंग करून शेतामध्ये पूर्णपणे पसरून टाकलेलं आहे. आम्ही त्याचा ढिगारा लावलेला नाही. मी आता तुम्हाला या ठिकाणी बॅक कॅमेरेने दाखवते. बंधू आणि भगिनींनो, इथं पहा तुम्ही नेपियर जे आहे ते पूर्ण पसरून टाकलेलं आहे आम्ही शेतामध्ये. जशी जशी कटिंग झाली आहे त्यानुसारच त्या तेवढ्या जागेमध्ये बसेल अशा पातळ पातळ कवळ्या आम्ही या ठिकाणी शेतामध्ये पसरून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून नेपियर जे आहे ते व्यवस्थितपणे सुकेल, त्यातलं पाणी जे आहे ते कमी होईल. तर या ठिकाणी तुम्ही पहा कुठेही ढिगारा केलेला नाही आहे, म्हणजे एकाच ठिकाणी गंज कुठंच घातलेला नाही आम्ही नेपियरच्या कवळ्यांचा. त्याचबरोबर उभ्या पण त्या करून ठेवलेल्या नाही, तुम्हाला त्या पसरूनच ठेवायचं आहे जेणेकरून त्याच्या पानातलं पण पाणी कमी होईल आणि कांड्यांमधलं पण पाणी कमी होईल. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे पहा नेपियरचे जे शेंडे आहेत ते पूर्णपणे चुरगळल्यासारखे झाले आहेत. हे पहा पूर्ण ते वाळले पाचटासारखे. काल जे तजेलदारपणा त्याचा होता, हिरवेपणा, तो कमी झालाय आणि पानं जी आहेत ती पूर्ण अशी सुकली आहेत. हे पा, तर ह्याप्रमाणे आपल्याला नेपियर जे आहे ते सुकलं पाहिजे आणि त्यातलं पाणी जे आहे ते कमी झालं पाहिजे. हे पा, अशा प्रकारे पूर्ण ते सुकलंय, म्हणजे त्याचं पाचटासारखं तयार झालं. नेपियरमध्ये पूर्ण असा वाळलेलापण आलाय. हा वाळलेलापणा येण्यासाठी आपल्याला हे जे नेपियर आहे ते 2 दिवस सुकवणं फार गरजेचं आहे कटिंग केल्यापासून. आता काल कटिंग केल्यानंतर दिवसभर ते सुकलंय आणि आज पण आता आम्ही ते पूर्ण दिवसभर त्याला पडून देणार आहे. तर हे आहे सुपर नेपियर जे वाळलेलं आहे. आता मी तुम्हाला रेड नेपियर दाखवते की रेड नेपियर पण किती प्रमाणामध्ये सुकलंय. त्याला पाणी आधीच तोडलेलं असल्यामुळं ते आधीच वाळलेलं होतं, पण आज पा काल आणि आज 2 दिवस ते उन्हात पडल्यामुळं
त्याला पण कसं वाळलेलं, म्हणजे त्याचे पानं जे आहेत ते पण सुपर नेपियर सारखेच झालेले आहेत. हे पा, पूर्ण ते पानं जे आहेत ते सुकले आहेत. हे आहे रेड नेपियर, ज्याची की आम्ही आता दोन्हीची पण कुट्टी जी आहेत एकत्र भरणार आहे. तर हा जो वाळलेला पण आहे पानांचा, तर असं पूर्ण ते वाळलं गेलं पाहिजे, त्यातलं पाणी जे आहे ते कमी झालं पाहिजे. याच्या कांड्या पण तुम्ही पहा कशा असं एकदम वाळल्यासारख्या झालेल्या आहेत. काल किती तजेलदारपणा होता त्यांना, आणि आज त्या पा कशा प्रकारे वाळलेल्या आहेत. तर अशा सुकलेला असं ते जरा सुकलं पाहिजे, जेणेकरून त्याचं जो आपण बॅग भरणार आहोत तर त्यावेळेस नेपियर त्याचं अंगचं पाणी सोडणार नाही, आणि त्यामुळे नेपियर खरा आपला नेपियरचा जो मुरगाचा आहे तो खराब होणार नाही. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवले नेपियर जे आहे ते किती प्रमाणामध्ये त्याचं पाणी जे आहे ते ड्राय झालं पाहिजे नेपियरचं, म्हणजे नेपियर जे आहे ते किती प्रमाणामध्ये सुकलेलं पाहिजे. तर ह्या प्रमाणामध्ये सुकण्यासाठी नेपियरला तुम्हाला नेपियर पाण्यावरती आल्यानंतर त्याची कटिंग करून 2 दिवस ते पूर्णपणे असं शेतामध्ये पसरून पडून द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा मुरगा जो आहे नेपियरचा तो दीर्घकाळ टिकेल आणि चांगला मुरगास होईल. त्यासाठी तुम्हाला 2 दिवस नेपियर जे आहे ते अशा पद्धतीने पडून द्यायचं आहे. हे पाहता ह्या बाजूला पण आम्ही पूर्ण सुपर नेपियर जे आहे ते पांगून टाकलेलं आहे, आणि ते पण चांगल्या प्रमाणात वाळलं आहे आता. अजून पण ते आज वाळेल तर उद्या सकाळी म्हणजेच 3रा दिवशी कटिंग केल्यापासून, काल कटिंग केली आहे, कटिंग केल्यानंतर काल आम्ही सकाळच्या पारगामध्ये कटिंग केलेली आहे. तर तुम्ही जर संध्याकाळी जर कटिंग केली तर तुम्हाला तो दिवस सोडून 2 दिवस ते सुकवायला लागेल, कारण आता आम्ही काल सकाळी सकाळीच त्याची 12-1 वाजेपर्यंत आमची कटिंग जी आहे ती झालेली होती, आणि ते पसरून पूर्ण दिवसभर शेतामध्ये काल पूर्ण दिवसभर पडलेलं होतं. आज पण ते दिवसभर उन्हामध्ये राहणार आहे, आणि त्यामुळे त्याच्यामधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे ड्राय म्हणजे ते सुकणार आहे, त्यामुळे आमचा नेपियरचा मुरगा जो आहे तो चांगला होणार आहे. तर त्यासाठी आता आम्ही 2 दिवस ते सुकून दिले, आणि उद्या सकाळी आम्ही त्याची कुट्टी करणार आहे. तर कुट्टी करण्याचा जो व्हिडिओ आहे तो मी उद्या तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये ते पाहायला मिळेल की कुट्टी करताना कुट्टी कशी झाली आहे त्याची. तर आमचं नेपियर जे आहे ते काल आणि आज उन्हामध्ये पडून पूर्ण ड्राय झालेलं आहे, आणि त्याची कुट्टी जी आहे ती आता आम्ही उद्या करणार आहोत, म्हणजे कटिंग केल्यापासून 3रा दिवशी. तर हे तुम्ही आठवणीने लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही नेपियरचा मुरघास करणार आहात त्यावेळेस तुम्हाला 1-2 दिवस आधी नेपियर जे आहे ते कट करून शेतामध्ये पडून द्यायचं आहे, ते पसरून पाडायचं आहे, जेणेकरून नेपियर जे आहे ते सगळं वाळेल थोडंसं, म्हणजे ते वाळल्यानंतर हलकं पण होतं आणि कुट्टी करायला तुम्हाला ते सोपं पण जातं, आणि त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे तुम्हाला ते व्यवस्थितपणे त्याचा मुरघा जो आहे तो चांगला होतो. तर 2 दिवस ते पडून द्यायचं आहे आणि 3रा दिवशी कुट्टी करायची आहे. आता आम्ही उद्या म्हणजे 3रा दिवशी उद्या त्याची कुट्टी करणार आहे. तर कुट्टीचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवेल की कशा प्रकारे नेपियर 2 दिवस सुकून दिल्यानंतर त्याची कुट्टी कशी होते, आणि बॅग पण आम्ही उद्याच भरणार आहोत. तर बॅग भरण्याचा आणि कुट्टीचा व्हिडिओ जो आहे तो आपला उद्या येणार आहे, त्यासाठी उद्याचा व्हिडिओ पाहायला पण विसरू नका. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी आज तुम्हाला जे सुकलेलं नेपियर दाखवलं आहे त्याची जी पानं सुकलेली होती त्याच्यामध्ये आणि ताज्या तोडलेल्या नेपियरमध्ये तुम्हाला किती प्रमाणामध्ये फरक वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.